बेसिक. एक्सक्यूज मी सर. येस येस सर तुमचा मोबाईल नंबर सांगता का? व्हॉट्सअप 997070 9970704035 9970704035. ओके सर. ओके ठीक आहे. इंट्रोडक्शन मध्ये दिलं नाही, सॉरी. मी तुम्हाला माझा ईमेल आयडी आणि व्हॉट्सअप नंबर मी सेंड करतो किंवा सॉरी प्रोव्हाइड करतो. काही कोणाला प्रॉब्लेम असेल तर त्याने तुम्ही विचारू शकता. ओके ठीक आहे. पुन्हा एकदा मी सॉरी काही करतो, टेक्निकल प्रॉब्लेम आल्यामुळे स्टार्ट करत. ओके, व्हॉट इज द लास्ट कोर्स ऑब्जेक्टिव्ह? The last course objective is to introduce the student basic concepts of quantum mechanics and the nanotechnology. Means our last chapter is introduction to quantum mechanics and the nanotechnology. Here this chapter is divided in two parts. In the first part we will discuss the quantum mechanics. You know the dual nature of light. One is the particle as well as the wave. But when we observe the particle nature of light, or when we observe the wave nature of light, आपल्याला कधी वाटतं की हा इथं लाईटचं नेचर आहे ते पार्टिकल आहे आणि हा इथं आहे ते लाईटचं नेचर आहे ते वेव्ह आहे. कधी आपल्याला ऑब्झर्व होतं तसं? येस येस, एनी आयडिया, एनी कन्सेप्ट? येस, यू नो द फोटॉन. हा, पार्टिकल नेचर. येस येस, पार्टिकल नेचर हे सर फोटॉन मधून दिसतं. येस, व्हेरी गुड. पार्टिकल नेचर हे फोटॉन मधून दिसतं आपल्याला. एच न्यू आपण यूज करत असतो तिथं. फोटॉनिक एनर्जी मीन्स पार्टिकल नेचर. येस, वेव्ह नेचर कधी आपण म्हणतो? इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ह. इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हच्या वेळेस आपण काय म्हणतो? येस, देयर इज द वेव्ह नेचर ऑफ लाईट. म्हणजे तुम्हाला समजलं की लाईटचे ड्युअल नेचर असतं. पार्टिकल कधी म्हणतो? जेव्हा आपण फोटॉनचा कन्सेप्ट डिस्कस करतो. वेव्ह कधी म्हणतो? जेव्हा आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज वगैरे डिस्कस करतो, स्टडी करतो, तेव्हा म्हणतो येस, देयर इज द वेव्ह नेचर ऑफ लाईट. यू नो द Davis and Germer experiment. Already you have studied Davis and Germer experiment. There is the one tungsten filament. If we apply the high potential difference to that of the tungsten filament, then there is the electron gun. Electrons are generated by that electron gun, and that generated electrons strikes on the nickel crystal. Then there is the scattering phenomenon. तिथं काय होतं तुमचं? स्कॅटरिंग फेनॉमेनॉन. स्कॅटरिंग फेनॉमेनॉन होतो म्हणजे काय होतं? When that generated electrons are strikes on the nickel crystal, then there is the scattering phenomenon. Means that electrons are spread in all possible directions. There is the circular scale. On that circular scale, there is the electron detector, and that electron detector is not a stable or the rest. That electron detector is a movable. म्हणजे तो जो इलेक्ट्रॉन डिटेक्टर असतो, तो इलेक्ट्रॉन डिटेक्टर त्या सर्क्युलर स्केल मधून काय होत असतो? मूव्ह होत असतो, रोटेट होत असतो. आणि तिथे काहीतरी रिडिंग्स म्हणजे जे इलेक्ट्रॉन्स असतात, जे स्कॅटर झालेले असतात, डिटेक्ट करतो. आणि आपल्याला तिथे वी कॅन ऑब्झर्व देयर इज द हम्प लाईक स्ट्रक्चर. हम्प लाईक स्ट्रक्चर मीन्स कसं असतं ते? हम्प लाईक स्ट्रक्चर म्हणजे कशाला म्हणतो? येस, दिस इज द हम्प लाईक स्ट्रक्चर. You know the Davis and Germer experiment. तुम्ही अभ्यास केलाय बघा डेव्हिस and Germer एक्सपेरिमेंटचा. लास्टला होतं 11th का 12th का, ते सिलेबस मधून डिड्यूस केलं. आय डोंट नो. नाही सर, सिलेबस मधून केला डिड्यूस केला होता. ओके, हम्प लाईक स्ट्रक्चर. तुम्हाला सर्वांना कॅमल, उंट माहिती आहे ना? उंटाच्या पाठीचा कणा कसा असतो? स्ट्रेट असतो. अदर जे एनिमल्स असते त्यांच्यासारखा पाठीच्या कणासारखा स्ट्रेट असतो का त्याला काही बेंड असतो? काहीतरी बेंड असतो. काहीतरी बेंड. जे त्याच्या पाठीच्या कणाचे जे स्ट्रक्चर असतं त्याला आपण म्हणतो हम्प लाईक स्ट्रक्चर. हम्प स्ट्रक्चर म्हणतो. मी काय सांगितलं? आपण इन डिटेल मध्ये ते डिस्कस करणार आहोत. जेव्हा स्कॅटरिंग होतं ऑल पॉसिबल डायरेक्शनला, त्या निकेल क्रिस्टलच्या सराउंडिंगला एक स्केल असतं. त्या स्केल वरती तुमचा इलेक्ट्रॉन डिटेक्ट रोटेट होत असतो आणि तो इलेक्ट्रॉन डिटेक्टर इलेक्ट्रॉन्स डिटेक्ट करत असतो कोणत्या डायरेक्शनला, किती अँगल मध्ये किती इलेक्ट्रॉन्स रिफ्लेक्ट जाते. आणि तिथं काय होतं? आपल्याला हम्प लाईक स्ट्रक्चर ऑब्झर्व होतं. म्हणजे इंटरफरन्स होतो, आपल्याला इंटरफरन्स ऑब्झर्व होतो.
जे इंटरफरन्स असते ते दोन प्रकारचे असते. देर आर टू टाइप्स ऑफ द इंटरफरन्सेस. कोणते कोणते असतात? कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स अँड द डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. Then how was the structure of the constructive interference? How was the structure of the destructive interference? कसं असतं कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स म्हणजे कसं असतं? तुम्ही वेव्ह मध्ये स्टडी केला बघा. वेव्ह मध्ये येस वेव्ह मध्ये आहे ना कन्स्ट्रक्टिव्ह आणि डिस्ट्रक्टिव्ह आहे का? काय असतं? समजा आपल्याकडे एक दोन वेव्ह आहेत. सपोज आपल्याकडे काय आहेत? दोन वेव्ह आहेत. आता दोन्ही वेव्ह इन फेज मध्ये आहेत, एकाच फेज मध्ये आहेत आणि त्या कुठेतरी कंबाईन झाल्या, तर त्याचे रिझल्टंट वेव्ह कशी तयार होईल? रिझल्टंट वेव्ह कशी तयार कशी असेल? येस ऑडिबल? माय स्क्रीन इज विजिबल? Yes, sir. Okay, suppose this is the first wave. Please see the screen. Okay, या अशा काहीतरी वेव्ह आहे. पहिली वेव्ह आहे आणि दुसरी वेव्ह ही सेम फेज मध्ये आहे पहिल्या वेव्ह सारखी. आणि जर का मी या दोन्ही वेव्हला कंबाईन केलं तर यांचा रिझल्टंट जो असेल की कशी ती वेव्ह कशी काय असेल, कशी असेल, काय असेल ती रिझल्टंट? रिझल्टंट वेव्हची अँप्लिट्यूड वाढेल का अँप्लिट्यूड कमी होईल? त्याचे अँप्लिट्यूड काय होती? अँप्लिट्यूड डेफिनेटली यस अँप्लिट्यूड इन्क्रीजेस. मग या इंटरफरन्सला आपण कसला इंटरफरन्स म्हणतो? यस दिस इज द कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स और द डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स? Constructive interference. Yes, this is the constructive interference. Exactly opposite. Exactly opposite. We consider this is the first wave. We consider this is the first wave. Again, there is the second wave, but this is the opposite. या पहिल्या वेव्हच्या आउट ऑफ फेज अपोजिट असणार आहे. पण जर का या दोन्ही वेव्ह कंबाईन झाल्या तर तुम्हाला याचा रिझल्टंट कसा भेटेल? याचा रिझल्टंट असं एक स्ट्रेट लाईन भेटेल. एक स्ट्रेट लाईन भेटेल की त्याची अँप्लिट्यूड डिक्रीज होईल. वी कॉल दिस इज द डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. वी कॉल दिस इज द डिस्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स. सेम या डेव्हिसन जर्मर एक्सपेरिमेंट मध्ये आपल्याला हा एक इंटरफरन्स भेटतो. आपल्याला काय भेटतो? ते कन्स्ट्रक्टिव्ह इंटरफरन्स भेटतो की त्याची पीकची इंटेन्सिटी हाय येईल, त्याची अँप्लिट्यूड वाढेल आणि तिथं आपल्याला लाईटचं ड्युअल नेचर ऑब्झर्व होईल, पार्टिकल एज वेल एज वेव्ह. सो दिस पार्ट वी विल डिस्कस इन द क्वांटम मेकॅनिक्स, अंडर द क्वांटम मेकॅनिक्स. इन द सेकंड पार्ट ऑफ दिस चॅप्टर, that is the under the nanotechnology, we will discuss the carbon nanotubes. Carbon nanotubes. You know there are three different types of the carbon nanotubes. व त्याचं डिफरन्शिएशन कशावरून केलं, त्याचं क्लासिफिकेशन कशावरून केलेलं आहे? तर त्याच्या स्ट्रक्चरवरून. झिगझॅग कार्बन नॅनोट्यूब्स, आर्मचेअर कार्बन नॅनोट्यूब्स अँड हेलिकल कार्बन नॅनोट्यूब्स. At the last we will discuss the applications of nanotechnology in the various fields. Applications of the nanotechnology in the various fields like medical, cosmetics, aerospace, like this, automobiles, engineering. हे जे काही वेगवेगळे ज्या फील्ड्स आहेत त्या वेगवेगळ्या डिफरंट फील्ड्स मध्ये नॅनो टेक्नॉलॉजीचे ऍप्लिकेशन्स काय काय ते आपण इथं डिस्कस करायचे आहे. So these are the course objectives. 6 course objective for the 8 units. Okay, and these are the course outcomes. What is the first course outcome? Describe the concepts of semiconducting material and the crystal structure. Second, apply basic concepts of acoustics and the ultrasonic in engineering field. Relate space, time, mass and energy equations, that is the E is equal to mc square. Express the concepts of diffraction, polarization and can relate them to day-to-day observable phenomena. And the fifth course outcome, explain the fundamental concepts, advantages and applications of laser and optical fiber in the field of science,
engineering and medical. The last, express the basic concepts of quantum mechanics and the nanotechnology. So these are the course objectives and course outcomes. Now we can start our actual syllabus. So already we have discussed basically our engineering physics syllabus is divided in two parts or the two sections. In the first section 4 units, in the second section again 4 units. Unit number 1, semiconductor physics. In this unit or in this chapter we will discuss the subunits, classification of solids, depends on the energy band, Fermi level, Fermi Dirac distribution function, introduction only. ओके, जर का तुम्हाला याच्यावरती एखादा क्वेश्चन विचारला जाईल तर तो क्वेश्चन फक्त आणि फक्त 3 मार्कालाच विचारला जाईल. ओके, ठीक आहे. सेकंड सब युनिट, Fermi level in intrinsic semiconductor and extrinsic semiconductor. You know the intrinsic semiconductor and extrinsic semiconductor. आपण कशाला म्हणतो? Yes, this is the intrinsic semiconductor. And this one, other one is the extrinsic semiconductor. What is the basic difference between the intrinsic semiconductor and the extrinsic semiconductor? Okay, next lecture पासून तुम्ही नोटबुक रेडी ठेवायचे. ऍक्च्युअली तुम्हाला याच लेक्चरला सिलेबस राईटअप द्यायचं होतं, पण नेक्स्ट लेक्चर पासून आपण सिलेबस स्टार्ट करतोय. आपण ऍक्च्युअल चॅप्टर 1 स्टार्ट करतोय, त्याच्यामुळे नोटबुक वगैरे सर्वांनी घेऊन बसायचं आहे. ओके ओके, टेल मी व्हॉट इज द बेसिक डिफरन्स बिटवीन द इंट्रिन्सिक सेमीकंडक्टर अँड एक्सट्रिन्सिक सेमीकंडक्टर? In intrinsic semiconductor, it is the pure type of semiconductor, and in extrinsic semiconductor, there are N type and P type. Okay. Yes. Okay. एक्सट्रिन्सिक सेमीकंडक्टर डोपिंग केला असता. Yes, very good. In intrinsic semiconductor, there is the no doping. This is the pure semiconductor. But in case of the extrinsic semiconductor, there is the doping. What type of impurity? कोणत्या प्रकारची impurity आपण त्याच्यात डोप करत असतो? 2 टाइपच्या impurity असते. First, सर ट्रायव्हॅलंट आणि पेंटाव्हॅलंट. trivalent impurity and the pentavalent impurity. मग आपण ट्रायव्हॅलंट जर impurity ऍड केली तर मग कोणता एक्सट्रिन्सिक सेमीकंडक्टर होतो? आणि पेंटाव्हॅलंट impurity ऍड केली तर कोणता एक्सट्रिन्सिक सेमीकंडक्टर तयार होतो? येस, 1, 2 ते 3च मुलं रिस्पॉन्स देते, बाकीचे काय आहेत ना, प्रेझेंट आहेत ना? हा, येस. मला सांगा, Yes, sir. when we add trivalent impurity in the pure semiconductor, then resultant semiconductor is which type? मी थोडस इंट्रिन्सिक. listen, be carefully what I say. If we add trivalent impurity in the pure semiconductor, then resultant semiconductor is P type. yes. अजून P type or N type? बरं, P type मध्ये असं काय असतं की जे N type मध्ये नसतं, किंवा N type मध्ये असं काय असतं की जे P type मध्ये नसतं? म्हणजे N टाइप मध्ये नंबर ऑफ होल्स कमी असतात, नंबर ऑफ होल्स कमी असतात, म्हणजे नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स लार्ज. इलेक्ट्रॉनच्या आणि म्हणजे असं आपण म्हणतो की in case of the N type semiconductor, number of electrons greater than the number of holes. In case of the P type, number of holes are greater than the number of electrons. आता लक्षात आलं तुम्हाला, P type मध्ये होल्स जास्त असतात आणि N type मध्ये इलेक्ट्रॉन्स जास्त असतात. मग कोणती इम्प्युरिटी ऍड केल्यानंतर N टाइप सेमीकंडक्टर तयार होतो? ट्रायव्हॅलंट का पेंटाव्हॅलंट? गोंधळून जाऊ नका, व्यवस्थित विचार, थिंकिंग करा. मी काय म्हणतोय? N type pentavalent impurity added. यस, व्हेरी गुड. बरोबर आहे ना? पेंटाव्हॅलंट ऍड केल्यानंतर N टाइप तयार होतो ना. एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन असतो ना पेंटाव्हॅलंट मध्ये. येस और नो?
Yes. Yes, Yes, sir. yes. Yes, When sir. we add pentavalent impurity in the pure semiconductor, then the resultant semiconductor is N-type semiconductor. On the other side, if we add the Trivalent. trivalent impurity in the pure semiconductor, then the resultant semiconductor is P-type. P-type P-type semiconductor. semiconductor. You know the Fermi level concept. Fermi level माहिती का सर्वांना? कुठं असते Fermi level? In case of intrinsic semiconductor, pure semiconductor, कुठं असते Fermi level? तुम्ही कधी स्ट्रक्चर बघितलेलं असेल बघा, असं कधीतरी स्ट्रक्चर एक लाईन त्याच्यामधून गेलेली असते, डॉटेड लाईन असते किंवा एक कंटिन्युअस लाईन ड्रॉ केलेली असते बघा. समजा मी एक बँड स्ट्रक्चर ड्रॉ करतो इथं, माझ्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसते ना सर्वांना? येस सर. कंडक्शन बँड, व्हॅलन्स बँड आणि फॉरबिडन बँड. आणि मी जी ती लाईन आहे ना ती इथून ड्रॉ करतो. अशी लाईन तुम्ही कधी बघितली का स्ट्रक्चर मध्ये? अशी एक लाईन ड्रॉ केलेली असते का? मग ती लाईन मे बी सेंटरला असेल फॉरबिडन बँडच्या, मे बी या कंडक्शन बँड कल्या बाजूला गेलेली असेल किंवा मे बी या व्हॅलन्स बँड कल्या बाजूला गेलेली असेल. या लाईनला आपण कसले लेवल म्हणतो? काय असते? काय इंडिकेट करते? फर्मी लेवल असते. येस येस, वी कॉल दिस इज द फर्मी लेवल. फर्मी लेवल असते म्हणजे काय असतं? तो एक एनर्जीचा सेंटर असतो. कशाचा सेंटर असतो? एनर्जीचा. कोणाच्या मधला? तुमचे होल्सची एनर्जी आणि इलेक्ट्रॉनची एनर्जी, त्या दोन एनर्जीचा जो सेंटर येतो ना, ग्रॅव्हिटेशनल सेंटर, तो ती लेवल आपल्याला इंडिकेट करत असते. व्हॅलन्स बॉन्ड आणि कंडक्शन बॉन्ड म्हणला ना? हा येस, बरोबर आहे. आता बघा, कंडक्शन बँड मध्ये कोण असते? आपण समजूया की इलेक्ट्रॉन्स असतात आणि व्हॅलन्स बँड मध्ये कोण असते? होल्स असते. जर का आपण प्युअर सेमीकंडक्टर म्हटला तर दोन्हीची एनर्जी ही डिफरंट असते का सेम असते? सेम असते. सेम सेम असते. असते. मग ती लेवल कुठे येईल? फॉरबिडन बँडच्या सेंटरला येईल ना, बरोबर ना? सेंटर त्या दोन्हीचा. हो. बरोबर आहे. मग मी इलेक्ट्रॉन्स वाढवले तर इलेक्ट्रॉनची एनर्जी जास्त होईल. मी होल्स वाढवले, होल्सची एनर्जी जास्त होईल. म्हणजे तुम्ही जसे एनर्जी कोणाची कमी करचाल, इलेक्ट्रॉन्सची किंवा होल्सची, त्यानुसार ती फर्मी लेवल असते, ती शिफ्ट होत असते कंडक्शन बँड साईडला किंवा व्हॅलन्स बँडच्या साईडला. ओके, ठीक आहे. आपण ते डिस्कस करूया इन डिटेल मध्ये. हा पॉइंट आहे आपल्याला, इन डिटेल मध्ये डिस्कस करूया. ओके, ठीक आहे. So next point is effect of impurity concentration on a Fermi level. Effect of impurity concentration on Fermi level. आता बघा, आताच आपण सांगितलं फर्मी लेवल एनर्जीचा सेंटर असतो, इलेक्ट्रॉनची एनर्जी आणि व्हॅलन्स बँडची एनर्जी सेंटर. Here we add the impurity concentration. Which type of impurity? कोणत्या प्रकारची आपण impurity इथे ऍड करणार? Trivalent impurity or pentavalent impurity. Then what is the effect of that impurity on the Fermi level? On the Fermi level, त्या impurity कॉन्सन्ट्रेशनचा काय इफेक्ट होते त्या फर्मी लेवल वरती? हे जे मी म्हटलं ना, शिफ्टिंग होतं इकडे तिकडे, तेच आपल्याला इथे इन डिटेल डिस्कस करायचं आहे. आता बघा काय इफेक्ट आपल्याला येतो. बघा, तुम्हाला माहिती आहे बघा, दूध असतं. आपण एका पॉट मध्ये 1 लिटर दूध घ्यायचं, प्युअर दूध, पाणी मिक्स केलेलं नाही घ्यायचं. तर ते आपल्याला पाणी आहे असं वाटतं का प्युअर दूध आहे असं वाटतं? काय वाटतं तुम्हाला? मी तुम्हाला काय केलं, एका भांड्यामध्ये 1 लिटर दूध दिलं प्युअर, बघ पाणी बिन काय मिक्स केलेलं नाही, आणि मी तुम्हाला विचारलं याच्यात काय आहे, तुम्ही काय आन्सर द्यायचं? दूध आहे. दूधच आहे मिक्स म्हणतात. आहे. हा, तुम्ही मिक्स करून करत असाल त्यामुळे तुम्ही मिक्स म्हणताल. ठीक आहे. आता मी काय करतो, एका लिटर मध्ये एक 100 ml वॉटर ऍड करतो. म्हणजे काय करतो, इम्प्युरिटी ऍड करतो त्याच्यामध्ये. बघा, बरोबर ना? वॉटर म्हणजे मिल्क साठी वॉटर ही इम्प्युरिटीज आहे ना, बरोबर आहे का नाही? येस सर. मी काय करतो, Yes, sir. वॉटर ऍड करतो. तुम्ही काय करता, हे काहीतरी दुधात पाणी मिक्स करते बघा, असं घरी चर्चा करता. थोडस काहीतरी डाऊटफुल वाटतं आपल्याला. का वाटतं डाऊटफुल? तर जे मिल्कचे जे क्रिस्टल्स असते त्यांच्यामध्ये स्पेसिंग यायला लागतं. ते स्पेसिंग कशाने ऑक्युपाय केलं असतं? तर त्या वॉटरच्या क्रिस्टल्सना.
मी काय केलं माहितीये का, थर्ड केस मध्ये 1 लिटर दुधामध्ये अर्धा लिटर पाणी, आपण काय म्हणतो इझिली सांगतोय किती पाणी मिक्स करतोय असं म्हणतो. म्हणजे कशामुळे आपल्याला वाटतं की ते जे दुधाचे जे क्रिस्टल्स असतात ना ते एकमेकांपासून अजून फार हवे, अजून लांब जातात. आपल्याला इझिली ऑब्झर्व होतं तिथं की त्याच्यात पाणी मिक्स केलं. आपण 1 लिटर दुधामागे 1 लिटर पाणी मिक्स केलं, आपण काय म्हणतो पाण्यात दूध मिक्स केले का दुधात पाणी मिक्स केले, म्हणजे काय हाय कॉन्सन्ट्रेशन इम्प्युरिटी कॉन्सन्ट्रेशन ऍड करतो आपण. म्हणजे इफेक्ट जाणवतो ना आपल्याला की ते जे प्युअर मिल्क होतं त्याच्या क्रिस्टल मध्ये असं काहीतरी स्पेसिंग वाढत जातं. काय होतं, स्पेसिंग वाढत जातं. त्याच्यामुळे आपल्याला काहीतरी इफेक्ट ऑब्झर्व होतो. तो इफेक्ट काय, हा फर्मी लेवल. म्हणजे जेव्हा आपण एक प्युअर सेमीकंडक्टर घेतो आणि त्या प्युअर सेमीकंडक्टर मध्ये जेव्हा इम्प्युरिटीचं कॉन्सन्ट्रेशन स्मॉल टू लार्ज, पहिल्यांदा इनिशियली वी ऍड व्हेरी स्मॉल कॉन्सन्ट्रेशन, स्टेप बाय स्टेप जर आपण ते इम्प्युरिटी कॉन्सन्ट्रेशन वाढवत गेलो तर ती फर्मी लेवल आहे ना, त्या फर्मी लेवलवरती काय इफेक्ट होतोय हे आपल्याला इथं स्टडी करायचं. ओके, ठीक आहे. आफ्टर दॅट देर इज द वन स्मॉल डेरिवेशन फॉर द EF in Fermi energy in intrinsic semiconductor. Where is the Fermi level or where is the Fermi energy in the intrinsic semiconductor? त्याचं डेरिवेशन आपल्याला इथं स्मॉल डेरिवेशन काय करायचं, डिस्कस करायचं. ओके, याच्यावरती जर का तुम्हाला क्वेश्चन विचारला जाईल तर तो क्वेश्चन तुम्हाला 3 मार्कासाठी असेल, याच्यावरती 5 मार्कांचा क्वेश्चन विचारला जाणार नाही. Okay, the last subunit is the Hall effect and its applications. The last part of this chapter is Hall effect. एक स्मॉल डेरिवेशन आहे, तो याच्यावरती तुम्हाला 5 मार्काला क्वेश्चन विचारायचा आहे. ओके, ठीक आहे. एनी डाउट, एनी क्वेश्चन? Shall we go to the next chapter? Yes. बोला, कोणाला काय? ते मार्क्स हावर्स असेसमेंट ब्लूम्स लेवल हे कळलं नाही पुढचं. ओके, आता मार्क्स कसे आहेत की हे जे सब युनिट आहे हे क्लासिफिकेशन ऑफ सॉलिड्स, फर्मी लेवल, ओनली डेफिनेशन, याच्यावरती कोणत्याही पॉइंट वरती म्हणजे तुम्हाला क्वेश्चन विचारला क्लासिफिकेशन ऑफ सॉलिड्स तर याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन फक्त 3 मार्कला विचारला जाईल. लक्षात आलं? हे जे सब युनिट आहे हे एवढे हे जे पॉइंट्स आहेत हे तुम्हाला फक्त 2 लेक्चर मध्ये कव्हर करायचे आहेत. 2 लेक्चर मध्ये कव्हर करायचे. याचे जे असेसमेंट आहे याच्यामध्ये काय आहे, तुम्हाला डेफिनेशन असेल, आहे काय, तर डेफिनेशन आहे बघा, फर्मी लेवलची फक्त डेफिनेशन आहे. देन काय आहे, क्लासिफिकेशन आहे बघा, क्लासिफिकेशन आहे का याच्यामध्ये, आहे क्लासिफिकेशन ऑफ सॉलिड्स. एक्सप्लेनेशन कशाचं आहे, फर्मी डिरेक्ट डिस्ट्रीब्युशन फंक्शन, याचं म्हणजे हे असेसमेंट याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला. ओके, आता बघा ह्या सेकंड सब युनिट मध्ये आहे बघा एक डेरिवेशन आहे, म्हणजे इथे तुम्हाला असेसमेंटला दिले बघा डेरिवेशन अँड एक्सप्लेनेशन. ब्लूम्स लेवल्स, रिमेंबरिंग अँड अंडरस्टँडिंग, हे फक्त तुम्हाला 2च गोष्टी करायच्या आहेत याच्यात, रिमेंबरिंग करायचं आहे आणि अंडरस्टँडिंग करायचं आहे. अप्लाइंग कधी आहे, हे जे तुमचा हॉल इफेक्ट आहे ना, स्मॉल डेरिवेशन आहे आणि याच्यावरती तुम्हाला एक एक्सपेरिमेंट पण आहे, हॉल इफेक्ट नावाचा एक एक्सपेरिमेंट आहे. म्हणजे हे तुम्हाला ऍक्च्युअली ऍप्लिकेशन मध्ये आहे हा पॉइंट, त्याच्यामुळे इथं अप्लाइंग आलं आहे. ओके, इथं आहे बघा लास्टला न्यूमरिकल्स, या चॅप्टरचे जे न्यूमरिकल्स आहेत तो आपल्याला इथं लास्टला डिस्कस करायचे, त्यामुळे असेसमेंट मध्ये सुद्धा तुम्हाला इथे न्यूमरिकल म्हणून आहे. ओके, याच्याकडे काय लक्ष देऊ नका एवढं जास्त. हे जर का तुम्ही ऍक्च्युअली इथं इन प्रेझेंट असतात तर आपण हे इन डिटेल डिस्कस केलं असतं किंवा हे पार्ट्स तुम्हाला सांगितलं असतं. ओके, ठीक आहे, याच्याकडे काय लक्ष देऊ नका. मी जे सांगतोय तेवढं तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा. 70 पैकी 70 मार्क मिळाले म्हणून समजा, न बघता, कॉपी न करता. ओके, ठीक आहे. ओके, in the second unit we will discuss about the crystallography. हा चॅप्टर तुम्ही पूर्ण चॅप्टर तुम्ही 11th ला किंवा 12th ला डिस्कस केलेला आहे, तरी सुद्धा आपण इथं इन डिटेल इन शॉर्ट आपण डिस्कस करणार आहोत. सो फर्स्ट पॉइंट इज द फर्स्ट सब युनिट इज द इंट्रोडक्शन टू क्रिस्टल सिस्टम. Introduction to crystal system. In this introductory part we will discuss the 7 crystal system. What is the space, what is the lattice, what is the previous lattices, what is meant by this, what are the 7 crystal systems. That part we will discuss under the introduction. You know the 7 crystal systems. कोणते कोणते आहेत 7 crystal system? First system is cubic. cubic. Second
tetragonal, Tetragonal. third orthorhombic, Orthorhombic. orthorhombic, fourth Monoclinic. rhombohedral, fifth hexagonal, sixth monoclinic, Monoclinic. and last seventh triclinic. Triclinic. या ज्या 7 crystal system आहेत, out of these 7, here we will discuss in detail only one system, that is the simple first one, cubic system. Out of these 7 crystal system, here we will discuss in detail only one system, that is the cubic system. So what are the properties or what are the characteristics of the cubic unit cell or the cubic system? या 7 पैकी जी पहिली जी सिस्टीम आहे क्यूबिक सिस्टीम, त्याच्या आपण इन डिटेल प्रॉपर्टीज किंवा कॅरेक्टरिस्टिक्स स्टडी किंवा डिस्कस करणार आहोत. So what is the first characteristics or what is the first property? How many number of atoms are present in the simple cubic system, 8. body centered cubic system, and the phase centered cubic system? You know the SC, BCC and FCC? Yes, sir. Yes, sir. As per the previous latest, ते previous latest मध्ये तुम्ही डिस्कस केलेला आहे बघा, 7 मध्ये नाही, प्रिव्हियस मध्ये केलेला आहे तुम्ही, बरोबर आहे? ठीक आहे. Yes. आता बघा, नंबर ऑफ ऍटम्स प्रेझेंट इन द युनिट सेल, क्यूबिक मध्ये पुन्हा 3 आहेत ऍज पर द प्रिव्हियस. सिंपल क्यूबिक मध्ये किती प्रेझेंट आहेत, बीसीसी मध्ये किती प्रेझेंट आहेत आणि एफसीसी मध्ये किती प्रेझेंट आहेत, ते आपल्याला इथे डिस्कस करायचे. नेक्स्ट, atomic radius for the simple cubic, atomic radius for the BCC, atomic radius for the FCC. What is the coordination number for the SC? What is the coordination number for the BCC? And what is the coordination number for the FCC? Next property, atomic packing factor. What is meant by the atomic packing factor, or how we define the atomic packing factor? Wide space. What is the wide space? Again, what is the atomic packing factor for the SC, BCC and FCC? What is the wide space for the SC, BCC and FCC? Density of crystal, symmetry elements. Again, these symmetry elements are classified in 3 types, in 3 categories. One is the axis, second is the center of symmetry, and third one is the plane of symmetry. Axis of symmetry, center of symmetry and plane of symmetry. Okay, इथे एक वेगळी टर्म आहे. व्हॉट इज मीन बाय द सिमेट्री? सिमेट्री कशाला म्हणतो? व्हॉट इज मीन बाय द सिमेट्री? सिमेट्री काय आहे? यस, व्हॉट इज मीन बाय द सिमेट्री? तर दोन्ही बाजूचं साईज शेप हे सेम असलं पाहिजे, मगच त्याला आपण symmetry यस, व्हेरी गुड, व्हेरी गुड, बरोबर आहे. समरूपी असं म्हणू शकेल का आपण? माझ्याकडे काय आहे माहितीये का, हा एक मोबाईल आहे, या मोबाईलचं मला सिमेट्रिक तयार करायची, तर काय करावं लागेल मला? एक तर असं सेंटर मधून याला कट करावं लागेल, 2 सेम पार्ट करावं लागतील, म्हणजे फर्स्ट पार्ट इज एक्झॅक्टली मिरर इमेज ऑफ सेकंड पार्ट, और द सेकंड पार्ट इज एक्झॅक्टली मिरर इमेज ऑफ द फर्स्ट पार्ट, असं काय तर करावं लागेल, बरोबर आहे? नसेल तर इथून मला असं काहीतरी कट करावं लागेल, 2 पार्ट, फर्स्ट पार्ट सेकंड पार्ट, बरोबर का नाही? की आपल्याला त्या क्यूब्सला असं 2 पार्ट मध्ये डिवाइड करायचं आहे की ते दोन्ही पार्ट एकमेकांना इक्वल असतील, ते दोन्ही पार्ट एकमेकांना कशा असतील? इक्वल असतील. नसेल तर काही अँगल मध्ये रोटेट केलं तर आपल्याला ते सेम दिसलं पाहिजे. काय झालं पाहिजे? सेम, समरूपी दिसलं पाहिजे, तर आपण काय म्हणतो? सिमेट्री. ओके, and the Bragg's law, n lambda is equal to 2d sin theta, small derivation here we will discuss. And the last subunit of this chapter is Miller indices. You know the Miller indices, HKL असे बघा, नाही हे तुम्हाला नाही जाण. Miller indices and the interplanar distance, interplanar distance, that is the small d. Okay, या चॅप्टर मध्ये तुम्हाला हे जे मिलर इंडायसेस आणि इंटरप्लेनर डिस्टन्स आहे त्याच्यावरतीच 5 मार्काला क्वेश्चन विचारला जाईल इफ वर एक्झामिनेशन इज इन ऑफलाईन मोड. बाकीचे हे जे वरचे जे 2 सब युनिट आहेत याच्यावरती तुम्हाला 3 मार्कला क्वेश्चन विचारला जाईल. ओके, ठीक आहे. सो आवर थर्ड युनिट इज द साऊंड इंजिनिअरिंग. सो अंडर दिस टायटल वी विल डिस्कस
this chapter in two parts. In the first part, we will discuss acoustics. In the second part, we will discuss the ultrasonics. So in the first part, we will discuss the introductory part of the acoustics. Introductory part of the acoustics means definition, branch of science which deals with the study of the planning of the building or the sound. Reverberation, what is meant by the reverberation? What is the reverberation time? Absorption coefficient, Sabin's formula, basic requirements for the acoustically good hall. So these are the sub points. So main and important, very important point is the factors affecting acoustics of auditorium and their remedies. What is meant by the remedies? Remedies म्हणजे काय असतं? उपाय. उपाय. कोणते फॅक्टर्स आहेत की जे आपल्याला अकोस्टिकली गुड हॉलला प्रॉब्लेम करतात, त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन काय असेल, उपाय काय आहेत, त्याच्यावरती आपल्याला इथं 5 मार्काला क्वेश्चन विचारला जाईल. हा जो पॉइंट आहे हा टोटली थेरॉटिकल पॉइंट आहे. ओके, ठीक आहे. रिव्हर्बरेशन म्हणजे काय असतं? व्हॉट इज मीन बाय द रिव्हर्बरेशन? एनी आयडिया? एनी आयडिया? बरं, मी जे पहिल्यांदा डिस्कस करतोय हे चालते का डायरेक्टली सिलेबस स्टार्ट करू देत? डिस्कशन चालू दे. हे बरोबर आहे. थोडी थोडी आयडिया तुम्हाला आली पाहिजे. आपण कोणत्या चॅप्टर मध्ये काय स्टडी करणार, तुम्हाला पण थोडं समजेल, वाटणार नाही. फिजिक्स काय तुम्हाला माहितीये का सगळ्यात अवघड सब्जेक्ट कोणता असतो? फिजिक्स. असं नका म्हणू राव, असं नका म्हणू. फिजिक्स अवघड आहे. तुम्ही फिजिक्स चांगले शिकत अवघड जात नाही सर. फिजिक्स तुम्ही जेव्हा एखादं डेरिव्हेशन किंवा एखादं एक्सप्लेनेशन स्टार्ट करता तेव्हा काय लिहिता हो? लेटस, कन्सिडर, सपोज असं म्हणता ना, बरोबर आहे का नाही? तुम्ही सगळं सपोज करता, तुम्हीच कन्सिडर करता आणि अवघड कसं काय म्हणता तुम्ही फिजिक्स? बरोबर आहे का नाही? तुम्ही जे कन्सिडर करता, जे सपोज करता त्याच्यावरूनच तुम्हाला पुढे जायला लागतं ना, बरोबर आहे? असं मॅथ्स सारखं एक फॉर्म्युला आहे फिक्स कंपल्सरी आणि त्याच्यामध्ये नाही ना, बरोबर आहे ना? हाईटला जर तुम्ही नोटेशन कन्सिडर केलं, सपोज बी इज द हाईट, तुम्ही तिथे सपोज बी हाईट म्हटलं तरी एक्झामिनर तुम्हाला तिथं मार्क कट करणार नाही हो. तुम्ही समजलं ते, त्याच्यानुसार तुम्ही डेरिव्हेशन पुढे गेले, बरोबर आहे का नाही? असं कोणी सांगितलं याची यूज करायचं? पण ते कंटिन्युअस तेच तुम्ही नॉमेनक्लेचर यूज केलं पाहिजे. नाहीतर एका ठिकाणी एच यूज करतो, एका ठिकाणी बी, एका ठिकाणी काहीतरी डी, असं नाही केलं पाहिजे, बरोबर? सपोज मध्ये जेव्हा आपण लिहितो किंवा एखादी फिगर ड्रॉ करतो आणि तिथं आपण देतो बघा ए बी इज इक्वल टू दिस दिस, सी इज दिस, त्याच्यानुसार असतं. ओके, फिजिक्स अवघड नाही. समजवणारा आणि समजून घेणारा या दोघांवरती डिपेंड असतं की तो कन्सेप्ट कसा आहे. ओके, ठीक आहे. सो आता तुम्ही म्हणलं अवघड जाणार नाही. खरंच अवघड जाणार नाही तुम्हाला. जर का मी दिलेल्या नोट्स लेक्चर तेवढे मिस करू नका, एवढंच करा, बाकी काही अडचण येणार नाही तुम्हाला. जर ऑनलाईन झाली 50 पैकी 50 मार्क्स तुम्हाला भेटणार, ऑफलाईन झाली तर 70. तुम्हाला एक आयडिया सांगितली होती बघा, पहिल्याच लेक्चरला सांगितलं होतं, ज्याला मॅथ्स येत नाही तरी सुद्धा 70 मार्क्स भेटतात थेरीवर सुद्धा. ज्याला मॅथ्स येते त्याला तर 100% 70 मार्क्स भेटणार. आता अवघडचा काही विषय राहिलेला नाही. बाकीचं माझ्याकडे दे ना, कोणते न्यूमरिकल्स कसे येतात, काय येते, मी तुम्हाला सांगतोय की. बरोबर आहे ना? काय अडचण येणार नाही. मॅथ्स सगळं, फिजिक्स सगळ्यात सोपं आहे. ओके, ठीक आहे. So second part of this chapter is the ultrasonic. So here we will discuss the introductory part of the ultrasonic. Okay, एक तुम्हाला न्यूमरिकल विचारलं जातं याच्या इंट्रोडक्टरी पार्ट वरती. जो ह्युमनला ऑडिओबल साऊंड असतो, माणसाला जो ऑडिओबल साऊंड असतो त्याची फ्रिक्वेन्सी रेंज किती असते? 20 हर्ट्ज. 20 हर्ट्ज टू 20 किलो हर्ट्ज, बरोबर आहे ना? हे तुम्हाला आधीच माहित होतं ना, होतं का नाही? हेच कंपल्सरी 100% हे न्यूमरिकल तुम्हाला विचारलं जातं. तुमची थेरी होऊ द्या किंवा ऑनलाईन होऊ द्या किंवा ऑफलाईन, काही होऊ द्या, हे तुम्हाला माहिती आहे, सर्व झालेलं आहे. मी तुम्हाला प्रत्येक चॅप्टरचं ऑब्जेक्टिव्ह डिस्कस करताना मी प्रत्येक वेळी म्हणलो, ऑलरेडी यू हॅव डिस्कस्ड इन द 11th स्टँडर्ड अँड द 12th स्टँडर्ड.
नवीन याच्यामध्ये एखाद दुसरा पॉईंट असेल तर ऑलरेडी तुम्ही डिस्कस केलेला आहे आणि आपण सुद्धा डिस्कस करणारच आहोत. असं नाही की आधी घेतलं म्हणजे ते चाललंय आपलं काहीतरी वाचायचं तर काय घेत नाही, असं काही नाही. इन डिटेल आपण डिस्कस करणार आहोत, बरोबर. पण ते तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे, नोन आहे तुम्ही त्याच्याविषयी. एक्सक्यूज मी सर, बोला की. 12th सर पूर्ण ऑनलाईन झाल्यामुळे जरा थोडा प्रॉब्लेम येतो, दुसरं येस काही येस नाही. येस, बरोबर आहे. तो तुम्हाला नाही, सगळ्यांनाच तो प्रॉब्लेम आहे. थोडस आपल्याला सवय नाहीये की ऑनलाईनची, आणि ती सवय लावून घ्यावी लागणारच आहे. इन फ्युचर जर का ऑफलाईन मोड जरी सुरू झाला तरी सुद्धा तुम्हाला ऑनलाईनलाच जास्त प्रेफरन्सेस, म्हणजे टीचिंग नाहीये, कोणत्याही गोष्टीतून पुढे जास्तीत जास्त ऑनलाईनलाच प्रेफरन्स जाणार आहेत. आता माहिती नाही इथून पुढे काय होणार आहे, अजून पुढे काय होणार आहे, काय कंडिशन्स येणार आहेत. आणि आताच्या टेक्नॉलॉजीच्या डेव्हलपमेंटनुसार तर तुम्हाला माहितीच आहे, पहिले तुम्ही कोणतीही गोष्टी जर विकत घ्यायची म्हटलं तर तुम्ही मार्केटला जावं लागत होतं, सिटीच्या ठिकाणी जावं लागत होतं. पण आता काय लागलं, तुमचं फ्लिपकार्ट आलं, अमेझॉन आलं, स्नॅपडील आलं, म्हणजे तुम्हाला घरपोच यायला लागलं, तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करा. मग हे जे आपल्याला ऑनलाईन होत होतं, आपण ऑनलाईनचे परचेस करतो, ते पहिलं सिटीच्या ठिकाणी असायचं, मेन मोठ्या सिटीच्या ठिकाणी असायचं. पहिलं सोलापूरला यायचं, नंतर पंढरपूरला यायचं. तुमच्या जवळची सिटी तुम्ही कन्सिडर करा, सर्वजण काही इथलेच नाही. आता सध्या बघा, तुम्ही तुमच्या छोट्या खेडेगावामध्ये सुद्धा येते बघा ऑनलाईन जे आपण परचेस केले ते पोच करण्यासाठी, बरोबर आहे का नाही. त्याच्यामुळे इथून पुढं ऑनलाईनला जास्तीत जास्त प्रेफरन्सेस जाणार आहेत आणि त्याची जास्त हे होणार आहे. टेक्नॉलॉजी पण तशी डेव्हलप व्हायला लागली आहे, बरोबर आहे ना. आहे, बरोबर आहे. तुम्हाला नाही, सगळ्यांनाच होते तसं, ऑनलाईनचा थोडासा सवय नाही त्यामुळे प्रॉब्लेम येतो. पण काय नाही, आपण व्यवस्थित स्टडी करूया. ओके, ठीक आहे. सो अगेन देर आर two methods. First one is the piezoelectric method and the second one is the magnetostriction method. Using these two methods we can generate the ultrasonic waves. आता आपण इथं अल्ट्रासोनिक वेव्हचं इंट्रोडक्शन बघितलं, अल्ट्रासोनिक वेव्ह तयार केल्या कशानं, पिझोइलेक्ट्रिक मेथडनं आणि दुसरी मॅग्नेटोस्ट्रिक्शन मेथडनं. मग त्याच्यानंतर काय की प्रॉपर्टीज ऑफ द अल्ट्रासोनिक वेव्स. आफ्टर दॅट डिटेक्शन मेथड्स ऑफ द अल्ट्रासोनिक वेव्स. यस, आपण अल्ट्रासोनिक वेव्ह जनरेट केलेत, पण ऍक्च्युअली तिथं आहेत का नाहीये, किंवा जिथं ऍप्लिकेशन आहे अल्ट्रासोनिक वेव्हचं ऍक्च्युअली तिथं अल्ट्रासोनिक वेव्ह आहे का नाही ते डिटेक्ट करण्यासाठी आपण इथं 4 मेथड्स यूज करणार आहोत. कुन्स ट्यूब मेथड, sensitive flame method, piezoelectric method and thermal detector methods. So these are the 4 methods. Using these 4 methods we can detect the ultrasonic wave. The last point of this chapter is the applications of ultrasonic waves. Applications of the ultrasonic waves already we have discussed in the previous lecture, where we use the ultrasonic wave. Where is the applications of the ultrasonic wave? So this is the 4th unit number 4, that is the relativistic mechanics. So under this title we will discuss the introductory part of the relativistic mechanics. Before Einstein there is the Newtonian mechanics proposed by the Newton. हे जे आइन्स्टाईन जे मेकॅनिक्स आपल्याला प्रपोज केलेलं आहे त्याच्या आधी या न्यूटन जे मेकॅनिक्स आहे, रिलेटिव्हिस्टिक्स मेकॅनिक्स, ते प्रपोज केलं. पण आपण म्हणतो की रिसर्च करतोय, रिसर्च आणि सर्च मध्ये काही फरक आहे माहिती का? Why there is the need of the research? Yes, any idea? May I audible? रिसर्च Yes, sir. म्हणजे आपण जे Yes, sir. चुका केले ते सुधारून डबल आपण हे करू शकतो, Yes, सुधारणा करू शकतो. yes, yes, yes. मग सर्च करणं चांगलं का रिसर्च करणं चांगलं? दोन्ही पण चांगलं सर. दोन्हीही चांगलं, दोन्हीही चांगलं. सर्च म्हणजे काय, आपण एक नवीन इन्व्हेन्शन काय तर करतोय, पेटंट वगैरे करतो. रिसर्च म्हणजे काय की एक काहीतरी सिस्टीम तयार केलेली आहे आणि त्या सिस्टीम वरती पुन्हा रिवर्क करणं. मग रिवर्क करताना आपल्याला ते रिपिटेटिव्ह होते का, म्हणजे खरंच त्याला जे मांडलेलं आहे ते बरोबर आहे का ते चेक करणं. त्याच्यामध्ये अजून काही नवीन इन्व्हेन्शन होतंय का ते चेक करणं. त्याचं आपण म्हणतो रिसर्च. म्हणजे काय केलं होतं की न्यूटननं जेव्हा मेकॅनिक्स प्रपोज केलं तेव्हा काही गोष्टी क्लिअर होत नव्हत्या. त्यांनी जे इक्वेशन्स दिले
ते पुढे कुठे जेव्हा आपण यूज करतो तेव्हा त्या कुठेतरी मिस्टेक होत होत्या. तेव्हा आईन्स्टाईननं काय केलं की पुन्हा ते जे रिलेटिव्हिस्टिक मेकॅनिक्स आहे ते पुन्हा प्रपोज केलं. त्याच्यामध्ये त्याने रिलेशन सांगितलं की स्पेस, टाइम, स्पीड यांचं. ते जे आईन्स्टाईनचे जे रिलेटिव्हिस्टिक मेकॅनिक्स आहे त्याच्यानंतर त्याच्यावरती कुठेही डिफेक्ट काही प्रॉब्लेम्स किंवा कोणते त्यांचे इक्वेशन्स मध्ये प्रॉब्लेम आलेले नाही. त्याच्यामुळे ते कंटिन्युअस राहते. So there are two theories of relativity, special theory of relativity and the general theory of the relativity. In case of the special theory of relativity, there is the two objects. One is in the constant or the uniform motion, and the second one is the rest as compared to each other. But in case of the general theory of the relativity, there is the no uniform motion. There is the no rest position that of the two objects. So in your syllabus, there is the special theory of the relativity. So there is the very important one point, that is the Lorentz transformation of space and time. Lorentz transformation of space and time. So हा जो पॉइंट आहे लॉरेंस ट्रान्सफॉर्मेशन ऑफ स्पेस अँड टाइम, त्याच्यावरती तुम्हाला 5 मार्काचा क्वेश्चन विचारला जाईल. नेक्स्ट, लेंथ कॉन्ट्रॅक्शन and the time dilation. And the last one is the equivalence of mass and energy. Equivalence of mass and energy. So this is the unit number 4. What is the unit number 5? Unit number 5 is the wave optics. Again, this wave optics is divided in 2 parts. Already we have discussed in the previous lectures: diffraction and the polarization. Diffraction and the polarization. So next, and the 6th unit is the laser. So again here already we have discussed absorption is only one type, that is the stimulated type, but emission is, again there is the 2 types of the emissions. One is the spontaneous emission and the second one is the stimulated emission. For that stimulated emission we need the population inversion. For the population inversion there is the pumping. And one more important term, that is the metastable state. In that state there is the maximum electrons. Next, properties of the laser, that is the directionality, divergence. These are the different properties of the laser. So there is the one type of the laser. Again, what type of material you have used for the laser? So there are 4 different types of the laser: semiconducting laser, solid state laser, liquid dye laser, and the gaseous laser. So out of these 4, only one laser is in your syllabus, that is the gas laser. So here we use the 2 different gases. One is the helium and the second one is the neon, in the ratio of 10:1. In the ratio of the 10:1 means 10 atom of helium with 1 atom of neon. जेव्हा आपण हेलियमचे 10 ऍटम घेऊ तेव्हा निऑनचा किती घ्यायचा आहे? 1 घ्यायचा आहे. या रेशो मध्ये आपण हे हेलियम आणि निऑन हे 2 गॅसेस घ्यायचे आणि त्याच्यापासून लेझर लाईट काय करायचे? इमिट करायचे. ओके. द लास्ट सब युनिट ऑफ दिस चॅप्टर इज द holography. In this holography, again 2 parts. One is the construction part and the second is the reconstruction part. Okay, where we use the holography concept? You know the 3D photography and the 2D photography. 2D फोटोग्राफी तुम्ही बघितले का कधी? 2D फोटोग्राफी बघितले का तुम्ही कधी? तुम्ही जो पासपोर्ट साइज फोटो क्लिक करता, प्रिंट काढता किंवा अल्बम्स वगैरे बघता, ते 2D फोटो असतात का 3D असतात? ते कव्हर पेज सोडू ना, आपल्या अल्बमचं कव्हर पेज सोडू. 2D असतात का 3D असतात? 2D असतात. 2D असतात. मग हे 2D फोटोग्राफी कशी असते, म्हणजे 2D फोटो आपण कसं कॅप्चर करतो? ऍक्च्युअली त्याच्यामध्ये काय होतं ते आपण या होलोग्राफी मध्ये डिस्कस करायचं. त्याच्यामध्ये फक्त कन्स्ट्रक्शन पार्ट असतो. व्हॉट इज द रिकन्स्ट्रक्शन? ड्यू टू द रिकन्स्ट्रक्शन देयर इज द 3D फोटोग्राफी. ड्यू टू द रिकन्स्ट्रक्शन देयर इज द 3D फोटोग्राफी. तुम्ही बघितले का 3D फोटोग्राफी? असतात बघा, आषाढी वारीला, कार्तिक वारीला स्टेशन रोडला बसलेले असतील बघा माणसं. तिथं फोटो असतो आणि आपण काही अँगल मध्ये जर त्याचं रोटेशन केलं तर आपल्याला डिफरंट फेजेस मध्ये ते फोटोज ऑब्झर्व होते. त्याला काय म्हणतो आपण? 3D फोटोग्राफी.
So in case of the construction part or in 2D photography, there is only intensity recorded. But in case of the 3D photography, there is intensity as well as a phase recorded. फेज सुद्धा रेकॉर्ड केली जाते आणि इंटेन्सिटी सुद्धा रेकॉर्ड केली जाते कुठे इन केस ऑफ द 3D photography. But in case of the 2D photography, there is only intensity recorded. And the last point of this chapter is applications of laser in the various fields like science, engineering, medical, space, cosmetics, textiles, etc. Okay, so time is over. Today we stop here. I request, please write your name and roll number in chat box immediately, quick fast.